पनवेल महापालिका क्षेत्रात मंगळवारी कामोठे येथील एका व्यक्तीचे कोरोनामुळे मृत्यू झाला, त्यामुळे मृतांचा आकडा हा 46 वर पोहोचला आहे. गेल्या 24 तासात 21 नव्या रुग्णांची नोंद झाली. धक्कादायक बाब म्हणजे नवनाथ नगर झोपडपट्टीत एक रुग्ण आढळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अगोदर शिवाजीनगर झोपडपट्टीतही कोरोना संक्रमण झाले आहे, तर पनवेल ग्रामीणमध्ये नव्याने 4 रुग्णांची नोंद झाली. त्यामध्ये पनवेल येथे भाजी विक्रीचा व्यवसाय करणारा एक विक्रेता तसेच परिचारिकेचा समावेश आहे. पनवेल नर्मदा कॉम्प्लेक्स रेल्वे स्टेशन रोड येथील एकाच कुटुंबातील 2 व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेले आहेत. तोळजा फेज 2 सेक्टर 26 ग्रीन कॉर्नर सोसायटी येथील 35 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कामोटे सेक्टर 21 मानव सोसायटी येथील एकाच कुटुंबातील 2 व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेले आहेत. कळंबोली सेक्टर 11 वास्तुशांती टॉवर येथील 69 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. पनवेल बंदर रोड प्लाझा सोसायटी येथील 65 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. खारघर सेक्टर 10 हेक्स ब्लॉक सोसायटी येथील 58 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. तळोजा मन्नन कॉलनी भारत राईस मिल जवळ येथील 57 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कामोटे सेक्टर 21 तुळशी अंगण सोसायटी येथील 70 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कळंबोली सेक्टर 4 गुरुविला सोसायटी येथील 34 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कामोटे सेक्टर 10 पंचरत्न सोसायटी येथील 39 वर्षीय एक महिला कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. खांदा कॉलनी सेक्टर 11 नील ऑर्चर्ड सोसायटी येथील 50 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कामोटे सेक्टर 36 प्लॉट नंबर 45-46 येथील 46 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. खारघर सेक्टर 8 शांतिनिकेतन सोसायटी येथील 41 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. कळंबोली खिडूकपाडा घर नंबर 78 येथील 48 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. पनवेल नवनाथ नगर झोपडपट्टी येथील 50 वर्षीय एक महिला कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. खारघर सेक्टर 4 शांतिकुंज सोसायटी येथील 54 वर्षीय एक व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. खारघर सेक्टर 7 सिमरन रेसिडेन्सी येथील एकाच कुटुंबातील 3 व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेले आहेत. तर पनवेल ग्रामीणमध्ये विचुंबे लक्ष्मीकल्प बिल्डिंग बी विंग येथील 29 वर्षीय स्त्री व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर व्यक्ती परेल येथे स्टाफ नर्स आहे. व्यक्तीस कामाच्या ठिकाणी संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. अकुर्ले येथील 55 वर्षीय पुरुष व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर व्यक्ती भारत गियर मुंबई येथे नोकरी करते. कामाच्या ठिकाणी संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. उलवे मेघानावा सेक्टर 9 येथील 58 वर्षीय स्त्री व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आले. सदर व्यक्तीस स्थानिक ठिकाणी संसर्ग झाल्याचा प्राथमिक निष्कर्ष आहे. शिरडण येथील 34 वर्षीय पुरुष व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर व्यक्ती भाजी विक्रेता म्हणून पनवेल येथे व्यवसाय करते. सदर व्यक्तीस स्थानिक ठिकाणी संसर्ग झाल्याचा अंदाज आहे. दरम्यान कामोटे सेक्टर 36 तिरुपती कॉम्प्लेक्स येथील 64 वर्षीय एक महिला कोविड-19 पॉझिटिव्ह आलेली आहे. सदर महिलेचे निधन झाले आहे. सदर महिला या आधीपासूनच डायबिटीसचा आजार होता. कामोटे 8 कळंबोली 4 खारघर 6 नवीन पनवेल 4 आणि पनवेल 1 अशा 23 जणांना, तर पनवेल ग्रामीणमधून हरिग्राम 1 कोपरोली 1 विचुंबे 3 उलवे 1 अशा 6 जणांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आले. संबंधित व्यक्ती पूर्णपणे बऱ्या झाल्या आहेत. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.